नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेती बाजार भाव या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे। मित्रांनो, आपण बघणार आहोत तुरीचे बाजार आजचे महाराष्ट्रातील संपूर्ण बाजार समित्यांचे। जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राइब करा। चला तर सविस्तर बघूया। राहुरी वांबोरी 8 क्विंटलची आवक आहे। बाजारभाव भेटलाय कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त 5000 रुपये क्विंटल। पुढील बाजार समिती आहे पैठण, 1 क्विंटलची आवक, बाजारभाव भेटलाय 4200 रुपये क्विंटल। पुढील बाजार समिती आहे उदगीर, आवक आहे 37 क्विंटलची, बाजारभाव भेटलाय कमीत कमी 7622 रुपये, जास्तीत जास्त 7911 रुपये, सर्वसाधारण 7066 रुपये क्विंटल। पुढील बाजार समिती आहे भोकर, 9 क्विंटलची आवक, बाजारभाव भेटलाय कमीत कमी 6161 रुपये, जास्तीत जास्त 6850 रुपये, सर्वसाधारण 6505 रुपये क्विंटल। पुढील बाजार समिती कारंजा, 550 क्विंटलची आवक, बाजारभाव भेटलाय कमीत कमी 6895 रुपये, जास्तीत जास्त 7450 रुपये, सर्वसाधारण 7200 रुपये क्विंटल। पुढील बाजार समिती परळी वैजनाथ, 12 क्विंटलची आवक, बाजारभाव भेटलाय कमीत कमी 6000 रुपये, जास्तीत जास्त 6700 रुपये, सर्वसाधारण 6600 रुपये क्विंटल। पुढील बाजार समिती अकोला लालतूर, 170 क्विंटलची आवक, बाजारभाव भेटलाय कमीत कमी 5705 रुपये, जास्तीत जास्त 7470 रुपये, सर्वसाधारण 6700 रुपये क्विंटल। पुढील बाजार समिती चिखली लालतूर, 18 क्विंटलची आवक, बाजारभाव भेटलाय कमीत कमी 6000 रुपये, जास्तीत जास्त 6900 रुपये, सर्वसाधारण 6450 रुपये क्विंटल। पुढील बाजार समिती नागपूर लालतूर, 107 क्विंटलची आवक, बाजारभाव भेटलाय कमीत कमी 6300 रुपये, जास्तीत जास्त 7311 रुपये, सर्वसाधारण 7058 रुपये क्विंटल। पुढील बाजार समिती मूर्तिजापूर लालतूर, 340 क्विंटलची आवक, बाजारभाव भेटलाय कमीत कमी 7065 रुपये, जास्तीत जास्त 7430 रुपये, सर्वसाधारण 7275 रुपये क्विंटल। पुढील बाजार समिती मलकापूर लालतूर, या ठिकाणी 282 क्विंटलची आवक, बाजारभाव भेटलाय कमीत कमी 6500 रुपये, जास्तीत जास्त 7800 रुपये, सर्वसाधारण 7400 रुपये क्विंटल। पुढील बाजार समिती औरत शहाजानी लालतूर, 3 क्विंटलची आवक, बाजारभाव भेटलाय कमीत कमी 7000 रुपये, जास्तीत जास्त 7200 रुपये, सर्वसाधारण 7100 रुपये क्विंटल। पुढील बाजार समिती मंगळूरपेर लालतूर, 108 क्विंटलची आवक, बाजारभाव भेटलाय कमीत कमी 4500 रुपये, जास्तीत जास्त 7250 रुपये, सर्वसाधारण 7000 रुपये क्विंटल। पुढील बाजार समिती जालना पांढरी तूर, 127 क्विंटलची आवक, बाजारभाव भेटलाय कमीत कमी 4500 रुपये, जास्तीत जास्त 7025 रुपये, सर्वसाधारण 6400 रुपये क्विंटल। पुढील बाजार समिती बीड, या ठिकाणी तुरीचा पांढरा वाण, 2 क्विंटलची आवक, बाजारभाव भेटलाय कमीत कमी 6500, जास्तीत जास्त 6891, सर्वसाधारण 6696 रुपये क्विंटल। पुढील बाजार समिती गेवराई, तुरीचा पांढरा वाण, आवक 2 क्विंटलची, बाजारभाव भेटलाय कमीत कमी 5700 रुपये, जास्तीत जास्त 6376, सर्वसाधारण 6040 रुपये क्विंटल। पुढील बाजार समिती औरत शहाजानी, तुरीचा पांढरा वाण, 12 क्विंटलची आवक, बाजारभाव भेटलाय कमीत कमी 7325 रुपये, जास्तीत जास्त 7571 रुपये, सर्वसाधारण 7448 रुपये क्विंटल। तर मित्रांनो, अशा पद्धतीने तुरीचे बाजारभाव आलेले आहे। चुकून जर तुमच्याजवळ बाजार समितीचे बाजारभाव राहिले असतील तर कमेंटमध्ये अवश्य कळवा आणि जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राइब करा। चला तर भेटू पुढील व्हिडिओ सोबत, तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र।